नाना म्हणायचं नाही. आतापर्यंत नाना म्हणत होते पण कामाला नाना म्हणायचं नाही. खरंच क्रीडांगणावर काम करणारा माणूस, क्रीडांगण म्हणजे एक विशिष्ट खेळासाठी तयार केलेलं एक मैदान, आणि मैदान म्हणजे संपूर्ण मोकळं. तर सरांना तसं संपूर्ण मोकळं मैदान आहे, परंतु ताईंनी या ठिकाणी सांगितलंय की आता रिटायर्ड आहे, बरीच कामं घरची पण आहेत. त्यानंतर मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त आदरणीय श्री प्रशांतजी खंडकेकर सर यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करा. सन्माननीय व्यासपीठ आणि आजची सत्कारमूर्ती श्री सातव सर आणि आपण सर्व बंधू भगिनी, थोडासा उशीर झाल्याबद्दल क्षमस्व. नंतर 4 तारखेला कार्यक्रम सांगण्यात आला होता, त्या दिवशी आपला सर्वेक्षण असल्यामुळे कोरडा केलं. खरं तर ते चांगलंच झालं असं आजची उपस्थिती पाहून निश्चितपणे लक्षात येतं. आणि मला एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची इथे संधी मिळाली त्याबद्दल आनंदही आहे. आणि आमच्या सातव सरांसारखा एक अत्यंत कार्यक्षम सहकारी निवृत्त येतं याचं दुःख पण. माझा त्याचा संबंध आला तो मी ते साधारणपणे 1.5-2 वर्षापूर्वी पीसीएलसी मध्ये सहाय्यक आयुक्त क्रीडा म्हणून त्यावेळेला जॉईन झालो. आणि क्रीडा विभाग माझ्याकडे असल्यानंतर माझा समज असा होता की क्रीडा प्रबोधिनी क्रीडाच्या अंडर असायला पाहिजे, परंतु हृदयात तसं नव्हतं की माध्यमिक शिक्षण विभागाच्या अंडर. तरी सातव सर माझ्याकडे स्वतःहून आले, तरी स्वतःचा परिचय करून दिला, मला प्रबोधिनी घेऊन दिले. सगळ्या त्यांचे काही ज्या काही अचिव्हमेंट्स आहेत त्या अचिव्हमेंट्स त्यांनी दाखवल्या सुरुवातीला, आणि नंतर मग थोड्याफार त्यांच्या काही ज्या काही समस्या होत्या त्या मांडल्या. आमच्या परीने त्याचं समाधान करण्याचा प्रयत्न मी केला, परंतु त्याच्यातून त्यांची एक मला अशी वृत्ती दिसून आली की कुठल्याही आपण शासकीय किंवा निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेत काम करतो तर आपली एक वृत्ती असते की मला काय द्यायचं. पण ही वृत्ती त्यांच्यामध्ये मला कुठे दिसून आली उलट असं दिसून आलं की ती प्रोएक्टिव्हली कुठेही कोणत्या समोर स्वतः आणून त्याचं कसं सोल्युशन निघेल, ती समस्या कशी सोडवता येईल, आणि कसं आपल्याकडच्या विद्यार्थ्यांना न्याय देता येईल, शिक्षकांना न्याय देता येईल, आणि एकूणच ज्या उद्देशासाठी ते प्रबोधनाची स्थापना झाली त्याचं कसं आपल्याला कार्य करता येईल, या दृष्टीने ते प्रयत्नरत असल्याचं मला खूप ठामपणे जाणवलं. त्याच्यानंतर परत त्यांचा संबंध आला, माझ्याकडचा विभाग बदलला, माझ्याकडे माध्यमिक शिक्षणाचं नंतर परीक्षण आलं आणि सरांकडे शिक्षणाधिकारी पदाचा प्रभार आला, त्यामुळे त्यांचा अतिशय जवळचा संबंध आला, रोजचा संबंध आला असं म्हणलं तरी चालेल दैनंदिन. आणि त्यावेळेला आमच्या सगळ्या जे काही वरिष्ठ पातळीचे अधिकारी आहेत, अतिरिक्त आयुक्त असतील, आयुक्त असतील किंवा बाकीची मंडळी आहेत, त्यांच्यावर सगळा ताण हलका करण्याचं काम निश्चितपणे सरांनी केलं. मला असं जाणवतं की जर त्यांच्या जागी अन्य कोणतीही व्यक्ती असती आणि प्रभारी असती तर त्यांनी कदाचित इतकं मन लावून काम केलं असतं का. आणि रिटायरमेंटला इतके थोडे दिवस राहिलेले असताना मग आपण असा विचार करतो की मी कशाला याच्यात बोलतो किंवा हे कशाला काम करू, नसती अडचण कशाला अंगावर ओढून घेऊ, पण असं कुठलंही त्यांनी मनामध्ये न आणता शेवटच्या दिवशीपर्यंत कार्यरत राहून अत्यंत उत्तम रीतीने त्या विभाग हाताळला असं मला निश्चितपणे वाटतं. प्रलंबित अनेक प्रश्न सोडवण्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतला. मी आपला जास्त वेळ घेत नाही कारण की आधीच उशीर झाला. मला एक कल्पना आहे सर्वांविषयी बोलण्यासारखं खूप आहे, मला त्यांच्याकडून खूप शिकायला मिळालं निश्चितपणे, आणि मी त्यांना त्यांच्या कुटुंबियांना निश्चितपणे पुढच्या त्यांच्या वाटचालीसाठी इथे माझ्याकडून पीसीएमसीकडून मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्यांना दीर्घायुष्य जीवन देतो आणि आपल्या सर्वांचा इथे आभार प्रकट करतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.